नमस्कार, मी डॉक्टर चारुता कोपरकर। आपण खूपदा खूप साऱ्या रेसिपीज आणि ड्रिंक्समध्ये रोज सिरपचा वापर करतो। तर हे रोज सिरप दुकानातून आणण्यापेक्षा आपण घरच्या घरी बनवू शकतो आणि याची प्रोसेस सुद्धा खूपच सोपी आहे। तर हे रोज सिरप घरी कसं बनवायचं ते आज आपण बघूया। हे सिरप बनवण्यासाठी एका भांड्यामध्ये 2 कप म्हणजे साधारण अर्धा लिटर पाणी घालूया। याच्यामध्ये आपण 2 कप साखर घालूया। साखर आणि पाण्याचं प्रमाण एकास एक आहे, म्हणजे 1 कप साखरेसाठी 1 कप पाणी घ्यायचंय, म्हणून आपण इथे 2 कप पाण्यासाठी 2 कप साखर घेतली आहे। साखर पूर्ण विरघळेपर्यंत उकळवूया। साखर पूर्ण विरघळून झाल्यावर याला आपण अजून 5 मिनिटं बॉईल करूया। मग 5 मिनिटांनंतर आपण याच्यामध्ये 2 मोठे चमचे ड्राइड रोज पेटल्स घालूया। हे एडिबल ड्राइड रोज पेटल्स आहेत। हे तुम्हाला जवळच्या कुठल्याही किराणा स्टोअरवरती मिळतील आणि अगदीच तुम्हाला ड्राइड रोज पेटल्स नाही मिळाले तर ताज्या देशी गुलाबाच्या पाकळ्या घातल्या तरी चालतील। या ड्राइड किंवा ताज्या गुलाबाच्या पाकळ्या आपण नॅचरल फ्लेवरसाठी वापरणार आहोत। हे नाही मिळालं तरी काही हरकत नाही, कारण आपण ह्याच्यामध्ये रोज इसेन्सही घालणार आहोत। हे 2-3 मिनिटं उकळून झालं की याच्यामध्ये पाव चमचा रोज इसेन्स आणि अर्धा चमचा रोज रेड कलर घालायचा आहे। आता 2च मिनिटं हे छान सगळं उकळून घ्यायचंय। रेड कलर घातल्यामुळे आपल्या सिरपला छान रिच रेड कलर आलाय। हे मिश्रण लगेच एका बाउलमध्ये गाळून घेऊया। हे मिश्रण पूर्ण गार होऊ द्यायचे आणि एकदा गार झालं की काचेच्या बाटलीमध्ये ट्रान्सफर करायचे आणि झाकण लावून ही बाटली आपण साधारण 1 महिना ते 20 दिवस फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकतो। हे सिरप वापरून छान छान रेसिपीज बनवता येतात। कितीतरी प्रकारचे डेझर्ट्स आणि ड्रिंक्स बनवता येतात। हे सिरप वापरून रॉयल रोज फालुदा आणि मोहब्बत का शरबत अशी वेगळ्या प्रकारची आणि छान छान डेझर्ट्सही बनवता येतात। या रेसिपीच्या लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिल्या आहेत, त्या जरूर चेक करा। हे रोज सिरप घरी जरूर बनवून बघा आणि एन्जॉय करा।